नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आजच्या व्हिडिओमध्ये आपण ओव्हन न वापरता केकचं स्पेशल एक भांडं मिळतं, तर त्या भांड्यामध्ये मऊसूत असा हा अंड्याचा केक एकदम सुपर सॉफ्ट केक कसा बनवायचा ते बघणार आहोत। तुम्ही बघू शकता एकदम फ्लफी आणि एकदम स्पॉन्जी असा हा केक तयार झालेला आहे। एकदम झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे। तुम्ही बघू शकता केक किती एकदम सॉफ्ट झालेला आहे। इथं आपण मिक्सरचा जार वापरून हा केक बनवणार आहोत। इथं हात कुठेही खराब करायचे नाही आहेत, फक्त मिक्सरचा जार वापरून आणि गॅस वापरून आपण हा केक बनवणार आहोत। खूप सुंदर असा हा केक तयार होतो, मुलं अगदी आवडीने खातात, इतका सुंदर असा हा केक तयार होतो। रेसिपी मी नीट समजावून सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि जर तुम्ही माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा। चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया। तर याच्यासाठी मी ही 3 अंडी घेतलेली आहेत आणि इथं मिक्सरचं जार घेतलेलं आहे। मिक्सरचं मोठं जार आहे ते मी घेतलेलं आहे आणि 3ही अंडी आहेत तर मी या मिक्सरच्या जारमध्ये फोडून घातलेली आहेत। आपल्याला इथं कुठेही हाताचा वापर करायचा नाही, हात खराब न करता आपण हा झटपट असा केक मिक्सरचा जार वापरून बनवणार आहोत। तर 3ही अंडी मी या मिक्सरच्या जारमध्ये फोडून घेतलेली आहेत। आपल्याला पूर्ण अंड घ्यायचा आहे, हे बघा। तर 3ही अंडी मी इथं या जारमध्ये फोडून घेतलेली आहेत। खूप सुंदर असा केक तयार होतो आणि मिक्सरच्या जारमध्ये करतो त्यामुळे एकदम फटाफट केक तयार होतो। अगदी 20 मिनिटात केक तयार होतो, इतका सुंदर आणि एकदम फ्लफी असा हा केक तयार होतो। तर 3ही अंडी मी इथं फोडून घेतलेली आहेत, हे बघा। एकदम झटपट होणारी केकची अशी रेसिपी आहे आणि एकदम फ्लफी। तर इथं मी मिक्सरच्या जारला झाकण लावून घेतलेला आहे आणि हा फक्त 20 सेकंदासाठी मी मिक्सर फिरवून घेतलेला आहे। हे बघा, अंडी मस्त अगदी फेटून आलेली आहेत, मस्त अगदी त्यांना फेस पण आलेला आहे। अंडी छान फेटून झाल्यानंतर इथं मी ही पाऊण कप साखर वापरलेली आहे। तुम्हाला जर केक गोड हवा असेल तर तुम्ही इथं 1 कप साखर वापरली तरी चालेल, जास्त गोड हवा असेल तर। आणि पुन्हा मिक्सरचं झाकण लावून 20 सेकंदासाठी मी हा मिक्सर फिरवून घेतलेला आहे, हे बघा। अंडी आणि साखर आता छान अगदी मिक्स झालेली आहेत, हे बघा। आता नंतर मी याच्यामध्ये 1/4 कप हे तेल घातलेलं आहे, आपलं नॉर्मल कुकिंगचं तेल आहे ते घातलेलं आहे आणि त्याच कपाने म्हणजे 1/4 कप मी इथं दूध घातलेलं आहे, हे बघा। प्रमाण दाखवल्याप्रमाणे परफेक्ट आहे। परफेक्ट जर या प्रमाणामध्ये केलं तर केक खूप सुंदर तयार होतो। हा मी अर्धा चमचा मी याच्यामध्ये बेकिंग पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा पूर्ण भरून मी याच्यामध्ये ही बेकिंग पावडर घातलेली आहे आणि पाव चमच्यापेक्षाही थोडा कमी असा हा बेकिंग सोडा इथं मी घातलेला आहे। एक अर्धा चमचा मी इथं व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे। व्हॅनिला इसेन्स मस्ट आहे, अगदी आवर्जून घाला, कारण आपण इथं अंड वापरतोय तर अंड्याचा जो एक वास असतो तो बॅलन्स करण्यासाठी आपल्याला इथं व्हॅनिला इसेन्स घालायचंच आहे। तर मिक्सरचं झाकण लावून पुन्हा मी 20 सेकंदासाठी हे सगळं छान मिक्स करून घेतलेलं आहे, मिक्सरला छान फिरवून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही। इथं मी हा मैदा घेतलेला आहे, तर हे जे आपलं 1 कप आहे तर 1.5 कप मी इथं मैदा घेतलेला आहे। तो मैदा मी या कपाने मोजून घेतला आणि तो चाळून घेतलेला आहे। आता मागाशी जे आपण सगळं बॅटर जे मिक्सरमध्ये मिक्स करून घेतलं तर याच्यामध्ये आपल्याला मैदा थोडा थोडा करून घालायचा आहे, एकदम मैदा नाही घालायचा, नाही तर मग मिक्सरला एकदम असा लोड येतो। त्यामुळे थोडा थोडा मैदा घालून आपण हा मिक्सर फिरवून घेणार आहोत। तर मी 3 पोर्शनमध्ये हा मैदा इथं वापरलेला आहे। पहिला पोर्शन घालून घेतला आणि पुन्हा मिक्सरचं झाकण लावून एक 10 सेकंदासाठी हा मी मिक्सर फिरवून घेतला आणि मैदा त्या बॅटरमध्ये मस्त असा मिक्स करून घेतला, हे बघा। मैदा छान अगदी त्या बॅटरमध्ये मिक्स झालेला आहे। पुन्हा दुसरा भाग घातला, असं थोडा थोडा करून जर मैदा घातला तर मिक्सरवर लोड येत नाही। तर तुम्ही एकदम मैदा घातला तर कदाचित तुमच्या मिक्सरवर लोड येऊ शकतो, त्यामुळे थोडा थोडा करून मैदा घालायचा आणि मिक्सर फिरवून घ्यायचा आणि मैदा आपल्याला त्या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, हे बघा। तर तसंही मी तीनही वेळ केलेला आहे। माझा मुलगा इथं थोडा गोंधळ घालतोय, तो हा रेसिपी बघत होता, त्यामुळे मनामध्ये त्याची लुडबुड या रेसिपीमध्ये चाललेली आहे। तर हे बघा, आता तिसऱ्या वेळेस जो मैदा आहे तो पण मी इथं घातलेला आहे। पुन्हा झाकण लावून एक 10 सेकंदासाठी मी हे फिरवून घेतलेला आहे। खूप छान केक तयार होतो हा अशा पद्धतीमध्ये, एकदम झटपट पण होतो। तर सगळा मैदा इथं ह्या बॅटरमध्ये आता फिरवून झालेला आहे, बघू शकता बॅटरची परफेक्ट कन्सिस्टन्सी आलेली आहे, हे बघा।
एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी बॅटरची आलेली आहे. आपलं प्रमाण सगळं जे आहे ते परफेक्ट आहे. आता आपण केक्स करण्यासाठी जे भांडं वापरणार आहोत ते बघूया. तर असं हे स्पेशल भांडं असतं केक करण्यासाठी मिळतं. भांडीवाल्यांच्या दुकानामध्ये अगदी आरामात हे भांडं मिळतं. आता ओव्हनमध्ये वगैरे लोक केक करतात किंवा सरळ डायरेक्ट कुकरच्या कुकरमध्ये किंवा आपण एखादं पातेलं वगैरे घेऊन केक करतो. त्यामुळे हे भांडं जास्त कोण वापरत नाही. पण ह्या भांड्यामध्ये पण केक खूप छान तयार होतो. तर हे बघा, आता ते भांडं आहे तर त्याला मी ऑइल लावून त्याला व्यवस्थित ग्रीस करून घेतलेलं आहे. हे आपलं मेन भांडं आहे. त्याला मधनं असा उंचवटा असतो, त्यामुळे सगळ्या बाजूने जो केक आहे तो खूप छान बेक होतो. आणि सगळ्यात खालची जाळी असते त्याच्यामध्ये मी थोडीशी इथं छोटी बारीक खडी मिळते ती वापरलेली आहे. खरं तर तिथं वाळू भरायची असते, पण मला वाळू मिळाली नाही म्हणून मी तिथं छोटी छोटी बारीक जी खडी आहे ती भरून मी ते भांडं ठेवलेलं आहे. आता ह्याला ऑइलने ग्रीस करून झाल्यानंतर याच्यावर थोडासा मी मैदा घातलेला आहे आणि पूर्ण भांडं हे मैद्याने फिरवून घेतलेलं आहे. असं केल्यामुळे आपण जेव्हा केक आपण बाहेर काढू, जेव्हा आपण डिमोल्ड करू तर तो सहज त्या भांड्यातनं निघून येईल. तर आता जे बॅटर आहे तर ते मी हळूहळू या भांड्यामध्ये ओतलेलं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता, एकदम परफेक्ट आलेली आहे. आपल्याला इतपतच जाड हे बॅटर पाहिजे आहे. आणि सगळं जे बॅटर आहे तर ते मी या भांड्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. हे बघा, स्पॅच्युला वगैरे वापरायचा आणि सगळं जे आतमधचं मिश्रण आहे मिक्सरमधलं ते सगळं याच्यामध्ये काढून घ्यायचं. आणि नंतर मग मी हे भांडं 3 वेळा टॅप केलेलं आहे, जेणेकरून याच्यामध्ये कुठे हवा वगैरे असेल तर निघून जाईल. आणि नंतर मग मी याच्यावरती थोडीशी ही साखर भुरभुरवली आहे, म्हणजे वरती थोडीशी शिंपडलेली आहे. तर साखर वरती थोडीशी पेरल्यामुळे काय होतं की हा जो केक आहे तो फुलायला एकदम मदत होते आणि खूप छान असा केक आपला फुलून येतो. तर ही एक टीप आहे. तर थोडीशी वरतून मी साखर ही घातलेली आहे. आता याला वरती मी झाकण लावून घेतलेलं आहे. हे बघा, मस्तपैकी पॅक करून घ्यायचं, झाकण व्यवस्थित दाबून झाकण लावून घ्यायचं. मागाचा जो सगळ्यात खालची जी डिश होती तर ती मी अगोदरच गॅसवर ठेवून घेतलेली आहे. मोठा गॅस आहे, त्याच्या स्लो फ्लेमवर आपण हा केक बेक करणार आहोत. तर ती अगोदरच थोडी गरम करून घ्यायची, गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि नंतर मग हे भांडं आहे ते त्या प्लेटवर ठेवून द्यायचं. हे बघा, स्लो गॅस फ्लेमवरच आपल्याला हा केक बेक करायचा आहे. बरोबर 20 मिनटं लागली मला हा केक बेक करायला. मस्त असा पूर्ण घरभर ह्या केकचा वास सुटतो. जेव्हा हा केक पूर्ण बेक होतो तेव्हा समजू शकता तुम्ही की केक झालेला आहे. साधारणतः 15 ते 20 मिनटामध्ये स्लो गॅस फ्लेमवर अगदी आरामात हा केक बेक होतो. हे बघा, मी आतमध्ये एक स्टिक घालून बघितली, बघा कुठंही केक चिकटलेला नाही आहे. म्हणजे परफेक्ट अगदी आपला केक आता बेक झालेला आहे. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असा केक तयार होतो. नंतर मग मी गॅसची फ्लेम बंद केली आणि हे भांडं आहे ते गार करून घेतलं. गरम गरम केक डिमोल्ड नाही करायचा. जर तुम्ही गरम गरम केक बाहेर काढायला गेलात तर तो पटकन निघणार नाही, तो तुटू शकतो. त्यामुळे व्यवस्थित हा केक जो आहे तो गार करून घ्यायचा. आणखी अजून एक गोष्ट, जेव्हा आपण गॅस बंद करतो तेव्हा लगेच केकचं झाकण उघडायचं नाही, ते तसंच ठेवून द्यायचं. आपल्याला त्याच टेम्परेचरमध्ये, म्हणजे जेवढं जे भांडं गरम राहतं त्याच्यामध्ये पण आपल्याला केक पुन्हा बेक करून घ्यायचा आहे. त्यामुळे लगेच झाकण उघडायचं नाही. तो जे केकचं भांडं आहे ते पूर्ण गार करून घ्यायचं आणि नंतरच मग आपल्याला याचं झाकण उघडायचं आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान असा हा केक बेक झालेला आहे. मस्त केक फुललेला आहे, एकदम फ्लफी असा झालेला आहे, पूर्णपणे वरती अगदी आलेला आहे. खूप छान असा हा केक आता तयार झालेला आहे. तर तो केक आहे तो एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेला आहे. गरज वाटल्यास तुम्ही साईडने सुरीने याला सेल करून घ्यायचं आणि नंतर मग हा केक आहे तो आपण काढून घ्यायचा आहे. तर बघा, हे बघा, मी केक काढून घेतलेला आहे. मस्त एकदम केक असा बाहेर आलेला आहे आणि खूप छान असा बेक झालेला आहे. मस्त तिन्ही बाजूने हा केक ह्या भांड्यामध्ये मस्त बेक होतो. केकचं हे स्पेशल भांडं असल्यामुळे ह्याच्यामध्ये केक खूप सुंदर तयार होतो. खूप छान असा हा केक तयार होतो. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा केक तयार झालेला आहे. पूर्ण केकची अशी ती मस्त अशी रिंग तयार झालेली आहे. छान बेक पण झालेला आहे. अगदी आपण बाहेरून बेकरीतनं विकत आणतो ना तसाच्या तसा केक अगदी इथं तयार होतो. तुम्ही बघू शकता. नंतर मग मी याला कट करून घेतलेला आहे आणि एकदम सुपर सॉफ्ट आणि फ्लफी असा हा अंड्याचा केक इथं तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, छान जाळी पडलेली आहे,
मस्त असा बेक पण झालेला आहे. खायला पण चवीला इतका सुंदर लागतो. जेव्हा मी घरात केला तेव्हा मुलांनी लगेच संपवला. इतका सुंदर असा हा केक तयार होतो. लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडेल अशी ही केकची मस्त अशी रेसिपी आहे. प्रमाण सगळं परफेक्ट आहे. त्यामुळे जर तुम्हाला ही रेसिपी माझी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.